Class 10th English 2.4 An epitome of courage. In this video, we will learn about language study. वेलकम इन आवर ओन टीचर चॅनल. या पाठाचा वर्कशॉप पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपणास लिंक मिळेल. आणि हो, विविध स्वाध्याय विषयक व्हिडिओ आणि ग्रामरचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका. Question 1a. Complete the following word chain of adjective. Adjective means word which gives more information about noun. म्हणजेच विशेषण, नामाबद्दल अधिक माहिती देणारा शब्द म्हणजेच adjective. याची आपण आता चेन बनवूया. क्रुएल, ल्युसिड, डार्क, काइंड, डेअरिंग. म्हणजेच शेवटच्या अक्षरापासून आपण दुसरा ॲडजेक्टिव्ह सुरुवात केलेली आहे. बी. कंप्लीट द फॉलोइंग वर्ड चेन ऑफ नाउन्स. मेडिसिन, एलिफंट, टॉप, पॅरोट, टेबल. These are all nouns. For example, again, all rivers name, mountain name or anything's name is called noun. कुठल्याही वस्तूचे नाव म्हणजेच नाम होय. Complete the following word chain of verbs. Grow, wear, ring, give, eat. हे सर्व वर्ब्स आहेत. वर्ब्स मीन्स ॲक्शन वर्ड. यालाच क्रियापद असे म्हणतात. जसे जम्प, रन, कोम्ब, प्ले. ही सर्व वर्ब्सची उदाहरणे आहेत. कंप्लीट द फॉलोइंग वर्ड चेन एनीवे. फिजिक्स, सूप, पोर, रिझन, नॉटी. या ठिकाणी प्रश्नात एनी वे असे सांगितलेले आहे. म्हणजेच आपल्याला ही वर्ड चेन कंप्लीट करण्यासाठी नाऊन, वर्ब, ॲडजेक्टिव्ह असा कुठलाही शब्द घेता येतो. क्वेश्चन 2a. कन्वर्ट द फॉलोइंग टू एक्सक्लामेटरी सेंटेन्सेस ऑफ द सेम मीनिंग. एक्सक्लामेटरी सेंटेन्स म्हणजेच उद्गारवाचक वाक्य. या ठिकाणी जी विधानार्थी वाक्य आहेत त्याचे आपणास उद्गारवाचक वाक्यात रूपांतर करायचे आहे. डॉक्टर हॉकिंग इज अ व्हेरी हंबल मॅन. व्हॉट अ हंबल मॅन डॉक्टर हॉकिंग इज. एक्सक्लामेटरी वाक्याची सुरुवात साधारणपणे व्हॉट किंवा हाऊने करतात. एक सोपा नियम म्हणजे अ व्हेरी जर वाक्यात असेल तर वाक्याची सुरुवात व्हॉटने करावी आणि नुसते व्हेरी असेल तर वाक्याची सुरुवात हाऊने करावी. ही वॉज व्हेरी क्लमसी. हाऊ क्लमसी ही वॉज. वाक्याच्या शेवटी उद्गार चिन्ह द्यायला विसरू नये. ही वॉज व्हेरी सिम्पल अँड इंटेलिजंट. How simple and intelligent he was. Courage is a truly wonderful thing. What a wonderful thing courage is. या ठिकाणी व्हेरी नाही पण अ आहे, त्यामुळे आपण वाक्याची सुरुवात तिथून केलेली आहे. बी. कन्वर्ट द फॉलोइंग टू इंटरोगेटिव्ह फॉर्म. इंटरोगेटिव्ह फॉर्म म्हणजेच दिलेले वाक्य आपल्याला प्रश्नार्थक बनवायचे आहे. द प्रोग्नोसिस वॉज बॅड. या वाक्याचे प्रश्नार्थक बनवण्यासाठी आपल्याला सुरुवातीला हेल्पिंग वर्ब घ्यावे लागेल. वॉज द प्रोग्नोसिस बॅड. या ठिकाणी शेवटी प्रश्नचिन्ह देणे तेवढेच महत्त्वाचे आहे. बी. स्टेफन डिसाइडेड टू कंटिन्यू हिज रिसर्च. या ठिकाणी हेल्पिंग वर्ब नाही पण मेन वर्बचे थर्ड फॉर्म आहे.
त्यामुळे आपण डीड घेऊया. डीड घेतल्यानंतर मेन व्हर्बचा फर्स्ट फॉर्म इथे येईल. Did Stephen decide to continue his research? या पद्धतीने आपण व्हर्बल क्वेश्चन बनवू शकतो. C. There are many people who display exemplary courage. Are there many people who display exemplary courage? D. His mind would soar up into space like light. Would his mind soar up into space like light? Put the following words in alphabetical order. अल्फाबेटिकल ऑर्डर म्हणजे ABCDच्या क्रमाने आपणास शब्द लिहायचे आहेत. प्रोफाउंड, प्रोग्नोसिस, प्लॅनेट, पॉसिबल. अल्फाबेटिकल ऑर्डरनी शब्द लिहित असताना सुरुवातीला पहिले अल्फाबेट पाहावे लागेल. या ठिकाणी P सर्वांचे समान आहे. त्यानंतर आपल्यास दुसरे अल्फाबेट पाहावे लागेल. R, L आणि O. यामध्ये सुरुवातीला L येते, त्यामुळे पहिला शब्द प्लॅनेट. त्यानंतर O येतो, म्हणून दुसरा शब्द पॉसिबल. आता प्रोफाउंड आणि प्रोग्नोसिस यामध्ये तिसरा अक्षर जे आहे ते पण सारखेच आहे. त्यानंतर आपण चौथे अक्षर पाहूया, F आणि G. सुरुवातीला F येते, त्यामुळे प्रोफाउंड आणि शेवटी प्रोग्नोसिस. अनडॉन्टेड, कन्फाइंड, ॲवसम, एक्सप्लेन हे शब्द देखील अल्फाबेटिकल ऑर्डरने लावूया. A पासून सुरू होणारे ॲवसम, C पासून सुरू होणारे कन्फाइंड, त्यानंतर E पासून एक्सप्लेन आणि शेवटी U पासून अनडॉन्टेड. क्वेश्चन. कन्वर्ट द फॉलोइंग टू एक्सक्लामेटरी सेंटेन्सेस ऑफ द सेम मीनिंग. आपण एक्सक्लामेटरी सेंटेन्स कसे बनवायचे याची प्रॅक्टिस करूया. You found a very interesting method. The answer is, what an interesting method you found. He was an extraordinary human being. The answer, what an extraordinary human being he was. She is very hardworking. How hardworking she is. I feel very lucky. How lucky I feel. So friends, thanks for watching this video. If you have any query, then please comment me.